नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं अतुल सरवंगी ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा मित्रांनो, आज या सेशनमध्ये आपण फक्त आणि फक्त मॉडेल ऑक्झिलरीजचा आपण इथनं पुढे अभ्यास करणार आहोत. पहा मित्रांनो, प्रायमरी ऑक्झिलरीज आणि मॉडेल ऑक्झिलरीज ह्यामध्ये फरक आहे. प्रायमरी ऑक्झिलरीज तुमचे काय आहेत? पहा मित्रांनो, आधी एम, इज, आर, डू, डज, डीड आणि हॅव, वॉज, वर आणि हॅड. ओके, हे काय तुमचे प्रायमरी ऑक्झिलरीज आहेत. ओके, आता मॉडेल ऑक्झिलरीज काय आहे तुमचे? कॅन, कुड, शुड, मस्ट, मे. आता आपण त्यांचा अभ्यास करणार आहोत. यांना सोडून, ह्या ऑक्झिलरीज सोडून जे काय बाकीचे आहेत ते सगळे तुमचे मॉडेल आहेत. ओके, एवढं लक्षात ठेवा. आता पहा मित्रांनो, हे जे मॉडेल ऑक्झिलरीज आहेत यांना तुम्ही डिफेक्टिव्ह वर्ब्स पण म्हणू शकता. ओके, आणि हे काय दर्शवतात? तुमचं हे म्हणजे काय? तुमचे विचार प्रकट करण्यासाठी. कुठले विचार? जसे की बंधन, परवानगी, अपेक्षा, तुमची मनस्थिती, नंतर शक्यता, ह्या ज्या काही अशा गोष्टी आहेत हे प्रकट करण्यासाठी तुम्हाला ह्या मॉडेल ऑक्झिलरीजचा वापर होतो. जसे की पहा, आता कॅन काय दर्शवतं बघून घ्या. आता कॅन तुमचं काय दर्शवतं? तुमची शक्यता आणि तुमचं सामर्थ्य. म्हणजेच इंग्रजीमध्ये पहा, कॅपॅसिटी अँड एबिलिटी. कॅन काय दर्शवतं? तुमची कॅपॅसिटी आणि एबिलिटी म्हणजे तुमचं सामर्थ्य. जसं की पहा, आता तुम्ही एखादी गोष्ट नवीन शिकता, बरोबर? जसं की तुम्ही सायकल चालवायला शिकता, पण सायकल चालवण्यापूर्वीची तुमची परिस्थिती कशी असते? तुम्ही असमर्थ असता ना, त्यावेळेस तुम्ही काय म्हणता? मला सायकल जमत नाही, है की नाही? ज्यावेळेस तुम्ही त्याचा सराव करता किंवा त्याच्यावर पूर्ण म्हणजे त्याची तयारी करून तुम्ही ती सायकल चालवायला तुम्ही शिकता, मग शिकल्यानंतर तुम्ही काय म्हणता की मी आता सायकल चालवू शकतो, किंवा आता मी इंग्रजी बोलू शकते, किंवा मी बोलू शकतो, मला आता इंग्रजी चांगल्यापैकी जमू शकतंय, हे की नाही? आता ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस काय वापरायचं आपल्याला? कॅन. काय वापरायचे? कॅन. याचं शेवटी अर्थाचं म्हणजे वाक्य म्हणजे मराठीच्या वाक्याच्या शेवटी काय होतं? शकत किंवा शकतो, शकते, असं त्याचा अर्थ होतो. पहा, खूप सोपं आहे, काही अवघड नाही. फक्त लक्षात ठेवायचंय की त्याचा मराठीमध्ये शकत, शकतो, शकते आणि त्याचं ते काय दर्शवतं? कॅपॅसिटी आणि एबिलिटी. ओके, हे त्यातनं त्याचे विचार प्रकट होतात. आता याची वाक्यरचना पहा मित्रांनो, हे आपलं लक्षात आलं असेल मित्रांनो, ठीक आहे? आता याची वाक्यरचना पहा, त्याच्यामध्ये पण मित्रांनो ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह आहे. बघा, आता ऍक्टिव्हाइज म्हणजे काय समजून घेऊ. असे वाक्य सुरुवात ही काय कर्त्याने होते, किंवा अशा वाक्यांमध्ये कर्ता असतो, त्यांना आपण काय म्हणणार? कर्तरी प्रयोग, म्हणजेच इंग्रजीमध्ये ऍक्टिव्हाइज. आता याचं सूत्र पहा मित्रांनो, याच्यात तुम्हाला सुरुवातीला सब्जेक्ट, नंतर हे कॅन, नंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि नंतर ऑब्जेक्ट. पहा, आय कॅन गिव्ह, मी देऊ शकतो. वी कॅन गिव्ह, आम्ही देऊ शकतो. यू कॅन गिव्ह, तुम्ही देऊ शकता. ही कॅन गिव्ह, तो देऊ शकतो. शी कॅन गिव्ह, ती देऊ शकते. दे कॅन गिव्ह, ते देऊ शकतात. साई कॅन गिव्ह, साई देऊ शकतो. म्हणजेच शेवटी काय आले? शकत, शकतो, शकते. ओके,
किंवा आता या ठिकाणी आता मी पुरुष आहे म्हणून मी काय वापरलं तो. आता त्याच ठिकाणी जर कोण स्त्रीलिंग असेल किंवा स्त्री असेल तर ती काय वापरेल तर. मी देऊ शकते, आहे की नाही. म्हणजेच पहा, एखादी वाक्यात तुम्हाला लिहून देतो. मी देऊ शकतो. ओके. वी कॅन गिव्ह, आम्ही देऊ शकतो. यू कॅन गिव्ह, तुम्ही देऊ शकता. नंतर आहे ही कॅन गिव्ह, तो देऊ शकतो. शी कॅन गिव्ह, ती देऊ शकते. दे कॅन गिव्ह, ते देऊ शकतात. आय कॅन गिव्ह, ताई देऊ शकतो. आता पहा, हे झालं तुमचं ऍक्टिव्ह वाईज पॉझिटिव्ह. ओके. आता ह्याच आपल्याला काय करायचं मित्रांनो, निगेटिव्ह. आता ह्याच्यात पुढे आपल्याला काय करायचंय, आता बघा हे जे कॅन आहे ना त्याच्यात पुढे तुम्हाला काय नॉट लावायचं. काय नॉट प्लस V1 प्लस ऑब्जेक्ट. आता इथं तुमचं सगळं हा गिव्ह निघून जाईल. गिव्ह आणि कॅनच्या मध्ये नॉट आहे. जसं की बघा, आय कॅन नॉट गिव्ह, मी देऊ शकतो. काय झालं, मी देऊ शकत नाही. वी कॅनॉट गिव्ह, आम्ही देऊ शकत नाही. यू कॅनॉट गिव्ह, तुम्ही देऊ शकत नाही. ही कॅनॉट गिव्ह, तो देऊ शकत नाही. शी कॅनॉट गिव्ह, ती देऊ शकत नाही. दे कॅनॉट गिव्ह, ते देऊ शकत नाही. आय कॅनॉट गिव्ह, ही देऊ शकत नाही. पाहिजे मराठीमध्ये मी वाक्य लिहितो, तुमच्या लक्षात येईल. बघा मित्रांनो, जेव्हा मराठीमध्ये देऊ शकतो, शकते असं येतं त्यावेळेस ते झालं तुमचं पॉझिटिव्ह आणि ते झालं तुमचं मॉडल एक्झॅक्टली कॅन. आणि ज्यावेळेस तुम्ही असं द्यावा त्याच्या पुढे नाही लावता, मी देऊ शकत नाही. जेव्हा मराठीत असं शेवटी येतं देऊ शकत नाही, खाऊ शकत नाही, पिऊ शकत नाही, म्हणजे होऊ शकत नाही असं ज्यावेळेस वाक्यरचना येते त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं, कॅनॉट. तुम्ही ह्या कॅनॉटला तुम्ही असंही लिहू शकता किंवा डायरेक्टली असंही लिहू शकता. ओके. आय कांट. ओके. म्हणजेच मी देऊ शकत नाही. पहा मित्रांनो, या लेक्चरमध्ये फक्त तुमचे दोनच कन्सेप्ट घेतले, ते मॉडेल एक्झॅक्टलीचं कॅनचं पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. आणि पुढील सेशनमध्ये आपण आहे ना त्याचं वर्बल क्वेश्चन आणि डब्ल्यूएस क्वेश्चन, ओके, दोन्ही कन्सेप्ट क्लिअर करून घेऊ. म्हणजेच काय तुमच्याही लक्षात राहील आणि तुम्हालाही शिकल्यासारखं वाटेल. पहा मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिलं तुम्ही सबस्क्राईब करा आणि आमच्या लेक्चरला नक्की एक लाईक करा, जे म्हणजेच त्यातनं आम्हाला थोडंसं मोटिवेशन भेटेल. आणि मोटिवेशन भेटेल ना असंच आम्हाला व्हिडिओ बनवायची थोडंसं बूस्ट भेटेल. तर मित्रांनो, मला सांगता द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.